नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक अजित सलगर स्पर्धा परीक्षेसाठी म्हणजेच MPSC पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी भरती आणि इतर सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त असणाऱ्या संपूर्ण भूगोल या पुस्तकाचा लेखक. मी सध्या ॲम्बिशियस करिअर अकॅडमी तासगाव येथे प्रमुख मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहे. आज आपण माझ्या संपूर्ण भूगोल या पुस्तकामध्ये दिलेल्या शॉर्टकटचा विचार करणार आहोत. शॉर्टकट आपणही तयार करू शकता, पण त्यासाठी आयुष्यातली अनेक वर्ष अभ्यासामध्ये घालवावी लागतात. तशी वर्ष खर्च न करता कमीत कमी वेळेत लवकरात लवकर तुम्हाला यश मिळावं यासाठी या शॉर्टकटचा उपयोग परीक्षेमध्ये आलेल्या प्रश्नांसाठी कसा करता येईल याबाबत मी विश्लेषण करणार आहे. तर बघूया आपण एक शॉर्टकट. महाराष्ट्रामध्ये जी शिखरं आहेत त्या उंच शिखरांचा शॉर्टकट उतरत्या क्रमानं देतोय आपण. त्याच्यावरती प्रश्न कोणकोणत्या प्रकारचे येतात, ती शिखरं कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, त्या शिखराची उंची काय, आणि चार शिखरं दिली आणि किंवा तीन शिखरं दिली, शिखरांची नावं दिली, त्यांचा उतरता क्रम लावा उंचीनुसार किंवा त्यांचा उंचीनुसार चढता क्रम लावा, अशा प्रकारचे प्रश्न येतात. तर बघूया एक शॉर्टकट महाराष्ट्रातील शिखरांचा. उतरता क्रम उंचीनुसार उतरता क्रम आहे तो शॉर्टकट काय आहे, कसा मी हसतो, राया अमूत्रव बघा, बघा चिकलदरा आणि शेवटी हनुमान. बघा हा असणारा शॉर्टकट. त्यांची उंची आहे, त्यांचे जिल्हे आहेत, ते सगळं आपण डिटेल्समध्ये देणार आहोत. या हे एकच वाक्य पाठ केल्यानंतर संपूर्ण बोर्ड आपण यावरती भरणार आहे. सुरुवातीला शॉर्टकट, त्या शॉर्टकट वरती त्या शिखराचं नाव म्हणजे शिखर, ते असणारे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तो जिल्हा, त्यानंतर त्याची असणारी उंची बघूया. क सा मी ह स तो रा या राया आहे तसं एकत्रित लिहायचं आहे. अ मु त्रव, त्रवला जरा जास्त जागा सोडायची आहे. बघा चिकलदरा आणि शेवटी हनुमान. बघूया क म्हणजे कळसुबाई शिखराचं नाव आहे. सा म्हणजे सालेर. मी महाबळेश्वर. ह
हरिश्चंद्रगड, सप्तश्रृंगी, तो तोरणा, राया म्हणजे रायरेश्वर, अ म्हणजे अस्तंबा, मु मुल्लेर, त्रौ मध्ये मात्र दोन आहेत, आपण त्रौ मध्ये दोन गृहीत धरू, ती दोन आहेत, एक म्हणजे त्र्यंबकेश्वर म्हणजेच ब्रह्मगिरीचा डोंगर, त्र्यंबकेश्वर मधले ब्रह्मगिरी आहे, आणि नंतर जे आहे त्रौ मध्ये तवला, त्र आणि तौ या दोन्हींचं एकत्रीकरण केलेलं आहे। बघा म्हणजे बैराट, त्यानंतर चिखलदरा आणि शेवटचं असणार आहे ते हनुमान। हे कोणत्या जिल्ह्यामध्ये ही शिखर आहेत? कळसुबाई आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये। सालेर नाशिक जिल्ह्यामध्ये। महाबळेश्वर सातारा जिल्ह्यामध्ये। हरिश्चंद्रगड अहमदनगर जिल्ह्यामध्ये। सप्तश्रृंगी नाशिक जिल्ह्यामध्ये। तोरणा पुणे, पुणे जिल्हा। रायरेश्वर पुणे जिल्ह्याचा आहे। अस्तंबा नंदुरबार जिल्ह्यामध्ये। मुल्लेर नाशिक जिल्ह्यामध्ये। त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यामध्ये। तवला नाशिक जिल्ह्यामध्ये। त्यानंतर बैराट हे अमरावती जिल्ह्यामध्ये। चिखलदरा अमरावती जिल्ह्यामध्येच आणि हनुमान धुळे जिल्ह्यामध्ये। बघा हे एका शॉर्टकट वरती हे नावं झाली आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये तेही झालं। आता प्रश्न आहे की त्यांची उंची किती। स्टार्टिंगची उंची जी आहे प्रत्येक शिखराची उंची जी सांगितली जाते ती मीटर मध्ये सांगितली जाते, 1646 मीटर। पासून शेवटचं जे धुळे आहे ते 1063 मीटर उंचीचं आहे। म्हणजे हे वरून खाली कमी कमी उंची होत आली पाहिजे, यांचा उतरता क्रम पण लागला पाहिजे आणि प्रत्यक्ष आपल्याला उत्तर पण मिळालं पाहिजे। बघूया 1646 नंतर 1567, त्यानंतर 1438, 1424, 1416, 1404, हे 1400 पासून पुढचे आहेत ती चार आहेत। 1300 ची पण चार आहेत, 1373, त्यानंतर 1325, 1306, 1304, हे चार आहेत 1300 च्या पुढचे असणारी चार। त्यानंतर तवला 1231, 1177 आणि 1115, सगळ्यांची उंची मीटर मध्येच असते, एकक मीटरच आहे। जर फुटात विचारले तर याला 3.25 ने गुणायचं, 3.25 ने गुणायचं, फूट मध्ये शक्यतो विचारलीच जात नाही। म्हणजे ही उंची आणि त्यांची नावं त्यांचे जिल्हे यांची उत्तरं मिळाली। आता यापासून किती प्रश्नांची उत्तरं देता येतात ते आपण बघू। हे जर मोजले तर 14 मुद्दे आहेत, त्रिकोणी संख्या काढली तर त्या संख्या येतात। बघा 14 × 13 / 2, 2 ने भागलं 2 × 7 = 14 आणि 13 × 7 = 91, हे डायरेक्ट 91 झाले।
पण एकाचे किती प्रश्न तयार होतात बघूया. कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? त्यानंतर कळसुबाई या शिखराची उंची किती आहे? दोन प्रश्न हे दोन झाले. आता क्रम लावा, हा तिसरा प्रश्न येतोय. म्हणजे कळसुबाई दिलं, साल्लेर दिलं, महाबळेश्वर जिल्हा हरिश्चंद्रगड दिलं, दक्षिण चढत्या क्रमाने लावा किंवा उतरत्या क्रमाने लावा, असे दोन प्रश्न निर्माण होतात. म्हणजे चार प्रश्नांची उत्तरं एकावरती मिळतात. म्हणजेच 91 × 4 जर केलं तर 364 प्रश्नांची उत्तरं या एका शॉर्टकटमध्ये मिळतात. आपण पाठ काय करणार आहे, फक्त हे एकच वाक्य जर उतरता क्रम लावा म्हटलं तर पुढून शेवटपर्यंत जायचं, चढता क्रम लावा म्हटलं तर तिकडून वरती यायचं, म्हणजे उजवीकडून डावीकडे या, असं केलं तर या प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि या एका शॉर्टकट वरती 364 प्रश्नांची उत्तरं मिळतात. आता बघूया आयोगाने याच्यावरती प्रश्न कोणते विचारलेत. गट ब 2017 साठी प्रश्न विचारलेला आहे, रायरेश्वर शिखराची उंची टिंब टिंब मीटर आहे. यामध्ये रायरेश्वर कुठे आहे बघा, हा रायरेश्वर आहे. याची उंची किती आहे? 1373 मीटर. आणि योगायोगाने आयोगाने ऑप्शन काय दिलेत बघा, 1173, 1273, 1373 आणि 1473. म्हणजे शेवटचा 73 लक्षात असून उपयोग नव्हताच, म्हणजे थोडेच अंक बदललेत. यामधला 1373 ही रायरेश्वरची उंची आहे. म्हणजे PSI ST असिस्टंट गट ब या परीक्षेसाठी 2017 विचारलेला प्रश्न आहे. साधा सरळ होता पण बऱ्याच जणांना सुटला नाही. मग हे पाठ असतं तरी आपल्याला उत्तर मिळालं असतं, अगदीच काय जमलं नसतं तरी आपल्याला एवढं माहित होतं की तोरणाची उंची माहित होती, तोरणा 1400 वरती आहे आणि अस्तंभात तोरणा आणि अस्तंभाच्या मध्ये 1404 आणि 1325 याच्या मध्ये असणारा इथं ऑप्शन असणारा 1173, 1273, 1373 आणि 1473 याच्यामध्ये 1373च या दोन्हींच्या मध्ये आहे. एवढं जरी कळालं असतं तरी आपल्याला उत्तर मिळालं असतं. म्हणजे परफेक्ट उत्तर माहित नसतं तरी सुद्धा आपण या चार्टवरून उत्तर शोधू शकलो असतो. आता त्यानंतरचा पुढचा एक प्रश्न विचारलेला आहे गट क 2017 साठी. तर प्रश्न काय आहे बघूया. खालील पर्वत शिखरांचा समुद्र सपाटीपासून असलेल्या त्यांच्या उंचीनुसार उतरता क्रम लावा. आता कोणकोणते आहेत? अ दिलेला आहे साल्लेर, ब सप्तशृंगी, क महाबळेश्वर आणि ड दिलेला आहे कळसुबाई. बघा यांचा उंचीनुसार उतरता क्रम लावायचा आहे. म्हणजे सर्वात जास्त उंचीचं आहे ते कळसुबाई ड 1646 मीटर उंचीच. त्यानंतर इथं असणारा बघा साल्लेर आहे अ. त्यानंतर इथं असणार महाबळेश्वर आहे तिसरं क. त्यानंतर पुढचं जे आहे ते सप्तशृंगी आहे ते ब. हे हा जो आहे हा त्यांचा उत्तरता क्रम असेल. म्हणून आपल्याला हे जे शॉर्टकट दिलेले आहेत त्याच्यावरून अनेक प्रश्नांचे उत्तर आपल्याला देता येतात. जवळपास 364 प्रश्नांचे उत्तर आपल्याला त्यानुसार मिळतात. मग असे जे शॉर्टकट आहेत ते आम्ही शॉर्टकट वारंवार देतच आहोत. यापुढे जे टेस्ट सिरीज आम्ही लॉन्च करणार आहोत ती PSI ST असिस्टंट गट ब आणि उत्पादन शुल्क दुय्यम निरीक्षक, मंत्रालय क्लर्क, टॅक्स असिस्टंट ही कंबाईन गट क या परीक्षांसाठी आम्ही टेस्ट सिरीज लॉन्च करत आहोत. त्यामध्ये प्रश्न जे आहेत ते संदर्भ ग्रंथातील आणि स्टेट बोर्ड व NCERT या पुस्तकांचा आधार घेऊन आम्ही प्रश्न तयार केलेले आहेत. त्याचंही विश्लेषण आम्ही अशा स्वरूपात ट्रिक्स देऊन, शॉर्टकट्स देऊन करणार आहोत. प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक वेगवेगळे असतील. तर आपण या टेस्ट सिरीजचा लाभ घ्या, त्या टेस्ट स्वतः सोडवायला मिळतील
आणि त्यानंतर त्याचं पूर्णपणे विश्लेषण आम्ही असं व्हिडिओच्या स्वरूपात करणार आहोत. तर यासाठी महाटेस्ट सिरीज हे यूट्यूब चॅनल जॉईन करा आणि वारंवार पाहत राहा. तर आता थांबूया. धन्यवाद.